राज्य के मदद व पुनर्वसन मंत्री और कांग्रेस पार्टी के वरिष्ठ नेता विजय वडेट्टीवार ने नागपुर विमानतल पर पत्रकारों से बात करते हुए कई मुद्दों पर प्रकाश डाला। इस दौरान उन्होंने विदर्भ में हुई ओलावृष्टि से खराब हुई फसल का सरकार द्वारा पंचनामा करने की जानकारी दी। साथ ही बताया कि किसानों को सरकार द्वारा नुकसान भरपाई दी जाएंगी। वहीं उन्होंने कालीचरण महाराज को हिंदुत्व और धर्म के नाम पर काला धब्बा बताया। साथ ही कहा कि कालीचरण लोगों को धर्म के नाम पर भड़काने का काम करते हैं। की आहे हे रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे, गारपिटीमुळे ओला पडल्यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि गारपीट हे त्यामुळे झालेला रब्बी पिकाच्या नुकसानीसाठी चणा गहू कडधान्य आहेत तर आम्ही त्याची माहिती घेतो आणि लगेच त्याला पंचनामे करून करण्याचे आदेशसुद्धा आणि दिले जाईल। पंचनामे आल्यानंतर ज्यामध्ये ज्या SDRFच्या निकषाप्रमाणे त्यांना मदतसुद्धा दिली जाईल। कालीचरण अटक केलेली आहे नाही, कालीचरण तर हा नालायक माणूस, ह्या अकोल्यातील एक बंधू माणूस आणि म्हणून आम्ही हाऊसमध्ये सुद्धा याच्या अटकेची मागणी केलेली आहे। आम्ही आमच्या लोकांना पण सांगितलं की याच्यावर पुन्हा अधिक गुन्हे दाखल करा। हा बंधू आहे, धर्माच्या नावाखाली लोकांच्या मध्ये लोकभावना भडकावून चीप ऑपॉर्च्युनिटीसाठी हा तळफळणारा बोगस आणि बंधू बाबू आहे, बंधू बाबा आहे, याला कडक शिक्षा झाली पाहिजे। आणि अशी बोलण्याची हिम्मत याची औकात नाही की महात्मा गांधीवर बोलावं, ज्या महात्म्यांनी ज्याला देश महात्मा गांधी म्हणतो, ज्याच्या विचाराचा जगात विचाराला अंगीकारला आहे, सत्य आणि अहिंसेचे पुजारी म्हणून जवळपास 60 देशामध्ये त्यांना गौरवलं जातं, 56 देशामध्ये महात्मा गांधींचे पुतळे उभारले जातात आणि त्यांना त्यांच्या जयंतीला पुण्यतिथीला वंदन केलं जातं। अशा महापुरुषांनी या किड्यांनी, हा किडा ज्यावेळेस वळवडतो त्याला निश्चितपणे त्या किड्याला व्यवस्थित ठिकाणी त्याला टाकण्याची आवश्यकता आहे, त्याला बंद करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं।